जागा किती लागेल व दरमहा किती युनिट वीज निर्मिती होईल व यातून किती वीज बिल वाचू शकू। जर आपल्याला दर महिन्याला येणाऱ्या लाईट बिलामधून जर मुक्तता मिळवायची असेल, किती किलोवॅट सोलर सिस्टीमसाठी किती सबसिडी मिळेल व अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे मी आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। नमस्कार बंधू भगिनींनो, मी उमेश करपे सोलार एक्सपर्ट आपले स्वागत करत आहे। माझ्या पाठीमागचे सोलार पॅनल पाहून आपल्याला कळलंच असेल आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत। ही सोलार सिस्टीम आपण बीडमध्ये बसवली आहे। बंधूंनो, आपण जी पारंपरिक वीज वापरतो त्यामध्ये काही अडचणी आहेत। एक म्हणजे निसर्गाची फार मोठ्या प्रमाणात होणारी हानी व दुसरी म्हणजे वरचेवर वाढत जाणारं लाईट बिल। आणि या वाढत्या वीज बिलाचा आपल्या खिशाला फटका बसत आहे व ज्या महागाईमध्ये आपण त्रस्त आहोत त्याच्यात आणखी भरच पडत आहे। याला पर्याय काय? याला पर्याय म्हणजे अपारंपरिक ऊर्जा, त्यातील सर्वात सुटेबल आणि दैनंदिन वापरास उत्तम पर्याय म्हणजे सौर ऊर्जा। आताच आपण चर्चा केल्याप्रमाणे जर आपल्याला दर महिन्याला येणाऱ्या लाईट बिलामधून जर मुक्तता मिळवायची असेल तर सौर ऊर्जा हाच सर्वोत्तम पर्याय आहे। व हे जे काही मी सांगत आहे हे माझे वैयक्तिकच मत नसून जे लोक सौर ऊर्जेचा वापर करत आहेत हे त्यांचे समाधानकारक अनुभव आहेत। आताच आपण सोलार सिस्टीमचे फायदे जाणून घेतल्यानंतर सामान्य माणसाला काही प्रश्न पडू शकतात, जसे की या सिस्टीमला बसवण्यासाठी जागा किती लागेल व किती किलोवॅटची सोलार सिस्टीम बसवल्यानंतर दरमहा किती वीज तयार होईल व त्यातून आपले दरमहा किती पैसे वाचतील। या सर्व प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे। सोलर सिस्टीम कशी काम करते, युनिट निर्मिती किती करते व त्या माध्यमातून किती वीज बिल वाचवते, या आणि अशा सर्व प्रकारच्या टेक्निकल गोष्टी आपण लाईव्ह पाहणार आहोत। तर बंधूंनो, सौर ऊर्जा ही घरगुती आणि व्यावसायिक वापरासाठी वेगवेगळ्या पद्धतीने वापरली जाते। तर पुढचा प्रश्न असा असेल की किती किलोवॅटची सोलर सिस्टीम बसवणे हे फायदेशीर ठरेल। याचं उत्तर मी असं देईल की प्रत्येकाच्या वीज वापराच्या गरजेनुसार सोलर सिस्टीम ठरवले जाते। तसेच या सोलर सिस्टीममध्ये 1 किलोवॅट, 3 किलोवॅट, 5 किलोवॅट व 10 किलोवॅट तसेच ग्राहकांच्या वीज युनिट वापरानुसार त्यामध्ये वाढ केली जाऊ शकते। आता पुढचा प्रश्न म्हणजे जागेचा व ही सिस्टीम बसवल्यानंतर किती युनिट वीज निर्मिती होईल व दरमहा किती वीज बिल वाचू शकतो। जागेचाच विचार करायचा झाल्यास म्हणजेच 1 किलोवॅट सोलर सिस्टीमसाठी 65 ते 70 स्क्वेअर फूट जागा लागते, म्हणजे सरासरी एका छोट्याशा रूम एवढी जागा लागते। आणि जसजसे सोलर सिस्टीमचे किलोवॅट सेटअप वाढत जाते तसतसे सोलर सिस्टीमला लागणारी जागा त्याच पटीने वाढत जाते। राहिला प्रश्न यातून दरमहा किती युनिट वीज निर्मिती होईल व यातून किती वीज बिल वाचू शकू। तर साधारणपणे ग्राहक हे 3 किलोवॅट, 5 किलोवॅट, 7 किलोवॅट व 10 किलोवॅट यासारखे सोलर सिस्टीम बसवून घेतात। उदाहरण सांगायचं झाल्यास 3 किलोवॅट सोलर सिस्टीम मधून साधारणपणे 405 युनिट सरासरी वीज निर्मिती दरमहा होऊ शकते व 5,500ची वीज बिल बचत आपण दरमहा करू शकतो। याबाबतची खात्री तुम्ही महावितरणाच्या दिलेल्या लाईट बिलावर पाहून तुम्ही खात्री करू शकता। या अगोदर आपण 3 किलोवॅट सोलर सिस्टीमचा हिशोब पाहिला होता, त्याचप्रमाणे 5 किलोवॅट सोलर सिस्टीमचा हिशोब पाहायचा गेला तर दरमहा ती 675 युनिट वीज निर्मिती करते व 10 किलोवॅट सोलर सिस्टीम हे 1350 युनिट वीज निर्मिती दरमहा करते। वातावरण बदलानुसार युनिट तयार होण्यामध्ये कमी जास्तपणा होऊ शकतो। तर अशा प्रकारे आपण सोलर सिस्टीमचे फायदे पाहिले तर आपण सुद्धा सोलर सिस्टीम बसवून आपल्या वीज बिलामध्ये बचत करू शकतात व आपले बिल शून्यावर आणू शकतात। व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी आपल्याला सांगितले होते की सोलर सिस्टीम कशी वर्क करते, कशी काम करते हे आपण आता प्रत्यक्षात पाहणार आहोत। तर चला तर आपण पाहूया। हे आपण 555 वॅटचे 18 पॅनल बसवलेले आहेत। आपण पाहू शकता हे 18 पॅनल बसवले आहेत 555 वॅटचे, म्हणजे 9990 वॅट पूर्ण त्याची क्षमता होती, म्हणजेच 10 किलोवॅट। तर ह्या 10 किलोवॅटनी या ढगाळ वातावरणामध्ये दिवसभरात किती वीज युनिट तयार केले ते आपण आता पाहूया। आता दिवसाचे 5 वाजलेले आहेत आणि या सिस्टीमनी आतापर्यंत हे पहा टुडे मध्ये 33.76 युनिट झाले आणि यांनी आज
आपले टोटल युनिट आत्तापर्यंत सिस्टीम बसवण्यापासून ते आत्तापर्यंत 2147 युनिट तयार झालेले आहेत. टुडे म्हणजे हे बघा 33.76 युनिट आजच्या दिवसातले. ढगाळ वातावरणामध्ये ह्यांनी 33.76 युनिट तयार केलेत. कसलंही ऊन पडलं नाही आज. तरी पण आता दिवसाचे हे पहा 5:06 झालेले आहेत. आणि आपण पाहू शकता याची मी आपल्याला बचत सुद्धा मी व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. या ग्राहकाची आजच्या दिवसाची बचत पाहायची गेलीस तर महावितरणाने दिलेल्या दरानुसार 15.57 गुणिले आज त्यांचे युनिट तयार झाले आहेत 33.76 युनिट बरोबर 525 रुपये आजच्या दिवसाची बचत झालेली आहे. ही बचत पावसाळा असताना झालेली आहे. पावसाळ्यात सुद्धा एवढी बचत होऊ शकते सौर ऊर्जेमधून. पूर्ण युनिटची बचत बघायची झाल्यास 2147 गुणिले 15.57 म्हणजे 33,428 रुपयाची बचत या पावसाळ्याच्या 2.5 महिन्यात झालेली आहे. शासन सौर ऊर्जेला चालना देत आहे व त्यासाठी ग्राहकांना सौर ऊर्जा बसवण्यासाठी सबसिडी देत आहे. या संधीचा अनेक ग्राहकांनी लाभ घेतलेला आहे. जर आपल्याला सुद्धा सबसिडीचा लाभ घ्यायचा असेल तर आमच्याशी संपर्क साधा व येणाऱ्या व्हिडिओमध्ये आमच्यातर्फे अशाच प्रकारे सोलर सिस्टीमबद्दल नवनवीन माहिती आपल्यासमोर सादर केली जाईल व ग्राहकांचे अनुभव शेअर केले जातील. त्यामुळे चॅनल पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम. आणि सिस्टीम कशी बसवली आहे ते पुढे व्हिडिओमध्ये पाहूया.